गवती चहा, ही चहापूड, साखर आणि पाणी. तर मी 1 कप करणार आहे चहा. हे पहा, हा 1 कप. गॅस चालू करू. प्रथम हा जो गवती चहा आहे असा पूर्ण गोल करायचा आहे, कारण भांड्यामध्ये टाकला की तो पसरतो, म्हणून अशा प्रकारे करायचा आहे. आणि पूर्ण सुरी यात टाकायची. त्याच्यानंतर साखर चवीनुसार घाला. कोणाला गोड आवडते, कोणाला कमी. ही एवढी साखर. अगदी पाव चमचा हे पावडर किंवा चहापूड. प्रत्येक भागामध्ये त्यांना वेगवेगळे नावं आहेत. चहाला उकळी यायला लागलेली आहे. चहा उकळत आहे. काळा चहा पिल्याने कफ वाढत नाही आपल्या शरीरामध्ये. तर अशा प्रकारे चहाचा जरासा हलवायचा, म्हणजे तो गवती चहासुद्धा काय होतो, छान प्रकारे उकळला जातो आणि त्याचा रस सगळा चहामध्ये उतरतो. आता आपला चहा उकळलेला आहे. गॅस बंद करू आणि अगदी थोडा अलगद हाताने आपण, कारण जी चहापूड असते ती खाली बसते. आता आपण गाळून घेऊ. हे बघा, चहापूड सगळी खाली बसलेली आहे का. तर आता आपण गाळून घेऊ. बरोबर 1 कप झालेला आहे. आणि आता त्यामध्ये मी एक असा लिंबू पिळते. हा झाला आहे ब्लॅक टी किंवा काळा चहा. तर हा चहा कसा झाला ते तुम्ही मला सांगा, आणि तुम्ही पण घरात करून प्या.